नमस्कार. रुचकर मेजवानी विथ अर्चनामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि गणपती बाप्पांना प्रिय आहे मोदक. आणि मी तुम्हाला बऱ्याच प्रकारचे मोदक दाखवलेत, पण आज थोडासा वेगळा मोदक दाखवणार आहे. त्याचं नाव आहे रव्याचं मोदक. मोदकांसाठी लागणारी आपण चोय बनवून घेऊया. गॅस सुरू करूया. यात घालूया आपण 1 चमचा तूप. तूप वितळलं की आपण घालणार आहोत गूळ. आपण इकडे घेतले 1.5 वाटी खोबरं किसलेलं घेतले, तर मी 1 वाटी गूळ घालणार आहे. गूळ पूर्णपणे वितळून द्यायचं आहे आणि मगच त्याच्यामध्ये आपण किसलेलं खोबरं घालणार आहोत. गूळ पूर्णपणे वितळला आहे. आता आपण त्यात घालूया खवलेलं खोबरं आणि आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्यात आपण घालूया ड्रायफ्रुट्स, पिस्ता आणि बदाम बारीक कट केलेला आणि अर्धा चमचा वेलची पावडर आणि छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे एक टीप अशी आहे की गूळ जर आपण वितळवलं आणि मग आपण खोबरं घातलं तर आपली चोय जी आहे ती पटकन होते. चोय झालेली आहे. गॅस बंद करूया आणि आपण आता ह्या प्लेटमध्ये ही चोय काढून घेऊया आणि पूर्ण थंड करायची याला. आता आपल्याला वरचं आवरण करून घ्यायचं आहे. गॅस सुरू करूया. एक पॅन घेऊया आपण आणि ह्यात 1 चमचा तूप घालायचं आहे. तूप वितळलं की आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे रवा आणि इथे मी बारीक रवा घेतलेला आहे 1 वाटी. अगदी हलका भाजायचा आहे, पूर्ण भाजायचा नाही आहे. थोडासा गरम होऊन द्यायचा आहे तो फक्त. आता आपण ह्यात पाणी घ्यायचं आहे. तर आपली जर 1 वाटी रवा असेल तर आपल्याला ह्याच्यामध्ये 3 वाटी पाणी घ्यायचं आहे. त्यामुळे आपल्याला हे सगळं पाणी घ्यायचं इकडे आणि पूर्ण गोळा होईपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. आता यात पुन्हा थोडंसं आपल्याला तूप घालायचं आहे 1 चमचा आणि छान असा गोळा होईपर्यंत परतायचा आहे. छान असा गोळा झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि हे पण कवर जे आपण बनवलंय ते पूर्णपणे थंड करायचं आहे. त्यामुळे आपल्याला आता अर्धा तास तरी वाट बघावी लागेल. आपलं कवर पण थंड झालेलं आहे आणि सारण पण थंड झालेलं आहे. आता आपल्याला पण हे कवर थोडंसं मळून घ्यायचं आहे. तुपाचा हात घेऊया आणि छान मळून घेऊया. आता आपण ह्याचे छोटे छोटे गोळे करणार आहोत आणि छोटे मोदक करायचे आहेत आपल्याला. अगदी मोठे मोदक नाही करायचे. तुपाचा हात घ्यायचा आहे आणि छान अशी वाटी बनवायची आहे. ते जास्त छान अशा पाकळ्या बनत नाहीत कारण रवा आहे. सारण घेतलं ह्याच्यामध्ये आणि असे छोटे छोटे आपण मोदक बनवूया ह्याचे. बघितलं ना कसा छोटासा मोदक बनवलेला आहे मी. तर अशा प्रकारे मी सगळे मोदक बनवून घेणार आहे. आणि इथे मला एक आवर्जून सांगायचं आहे की आपण जे तांदळाच्या पिठाचे मोदक करतो त्याच्या छान कळ्या येतात, पण रव्याच्या आवरणाचे नाही येत. त्यामुळे तुम्ही म्हणाल की अरे ताईने काहीच पाकळ्या नाही पाडल्या, तर ह्याचं हे मोदक असेच होतात. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवूया आणि 15 मिनटं वाट बघायचे की हाताला तो मोदक चिकटतोय का. जर चिकटला नाही तर आपले मोदक तयार आहेत. तर वाट बघायची. बघूया मोदक झालेत का. हाताला जरा पण चिकटत नाहीत म्हणजे हे मोदक तयार आहेत. गॅस बंद करूया आणि पूर्ण थंड झाल्यावर आपण ते डिशमध्ये काढून घेऊया. गरमागरम रव्याचे मोदक तयार आहेत आणि ह्याच्यावर जर तुपाची धार असेल तर क्या बात आहे. तर ह्या गणपतीला तुम्हाला हे मोदक करायचे आहेत. गणपती बाप्पाला खुश करायचे. मला कमेंट्समध्ये कळवायचे आणि काय करायचे बघत राहायचे रुचकर मेजवानी. गणपती बाप्पा मोरया.